सगळे जेवण आलेत ना, झोपणार नाही ना कोणी? नाही, तसंही मी झोपू देत नाही कोणाला। सगळ्यांना शुभ दुपार। आजची ही तुमची दुपार तुमचं आयुष्य बदलवणार आहे असं मी सांगायला हरकत नाही, बरोबर ना? म्हणजे काय? म्हणजे आज तुम्ही असं काही ऐकणार आहात की ज्याच्यामध्ये आपलं आयुष्य बदलायला कारणीभूत ठरेल। खरं तर आपण थोडंसं ॲलोपॅथी सिस्टीम ऑफ मेडिसिन जर बघितले तर आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये 100 अधिक बेड असणारे अनेक हॉस्पिटल्स आहेत, पण आयुर्वेदाचे हॉस्पिटल्स किती आहेत बरं? तर 15 बेडचं तर एकच आहे, 5 बेडचे काही आहेत आणि अजून काही होत आहेत। म्हणजे तुम्हाला किती स्कोप आहे बघा, म्हणजे 5 बेडपासून तर 100 बेडचं आयुर्वेद हॉस्पिटल उभारण्यासाठीचा स्कोप आहे। त्यासाठी कथा सगळ्यांना माहीत असेल, एक चप्पल बनवणारी कंपनी आफ्रिकेमध्ये आपल्या रिप्रेझेंटेटिव्हला पाठवते की आपल्याला इथं आफ्रिकेमध्ये लोकांना चप्पल विकायची। तो रिप्रेझेंटेटिव्ह जातो तिथं, बघतो अरे इथं तर कोणच चप्पल घालत नाही। तो तिथून फोन करतो त्याच्या बॉसला, इथं कोणच चप्पल घालत नाही आहे, त्याच्यामुळे इथं विकणं तर माझ्यासाठी फार अवघड आहे। मग ते म्हणतात तू परत ये, मग दुसऱ्या रिप्रेझेंटेटिव्हला पाठवते। तो बघतो अरे इथं कोणीच चप्पल घालत नाही, तर तो बॉसला म्हणतो एक कंटेनर भरून मला चप्पल पाठवा, फक्त त्या चप्पलची त्या लोकांना गरज काय आहे हे मी एकदा सांगायला सुरुवात केली की हा कंटेनर संपायला मला वेळ लागणार नाही। म्हणजेच काय, जर आजाराचं निराकरण करण्यासाठी आयुर्वेद ही एक चिकित्सा पद्धती आहे आणि ह्या चिकित्सा पद्धतीचा उपयोग करून मी अनेक लोकांना बरं करू शकतो, एवढा जर मेसेज मी लोकांपर्यंत पोहोचवला तर माझ्यासाठी स्काय इज द लिमिट। म्हणजे आपले 100 बेडचे हॉस्पिटल व्हायला काही वेळ लागेल का? नाही लागणार। मग ही सिस्टीम उभारताना आपल्याला बेसिक काही गोष्टी माहीत असल्या पाहिजे, बरोबर आहे? आज आपण जसं एखाद्या हॉस्पिटल्समध्ये गेलो तर त्यांचे सगळे क्रायटेरिया फिक्स आहेत। आपल्याकडं आहेत का हो? आपल्याकडं आपलाच डॉक्टर रिसेप्शनला बसतो, तोच परत आतमध्ये कन्सल्टिंगला बसतो, तोच परत औषधं काढतो आणि तोच परत पंचकर्म करायला आतमध्ये पळतो। म्हणजे एकच डॉक्टर म्हणजे आपल्याकडं आहे तो काय म्हणूयात, दुर्गापेक्षा त्याची पुढची आवृत्ती आहे असं म्हणायला हरकत नाही, त्याला 100 हाते असं म्हणूयात आपण, तरीसुद्धा सिस्टीम म्हणून आपण उभारत नाही। त्याचा परिणाम काय की एक डॉक्टर जास्तीत जास्त किती पेशंट्स बघू शकतो याचं लिमिटेशन आलं, किती प्रोसिजर्स करू शकतो याचं लिमिटेशन्स आलं, किती सिस्टीम्स लोकांना देऊ शकतो याचं लिमिटेशन्स आलं। मग याच्या पुढं काहीतरी जाऊन आपल्याला विचार करायला पाहिजे। याच्या पुढं जाऊन आम्ही विचार करायचं ठरवलं आणि त्या पाथवर आपण सक्सेसफुलसुद्धा झालो हे तुम्ही आत्ताच्या सिस्टीम्स बघून। हा NABH लोगो, ज्यांनी NABH काम केलं असेल किंवा NABH होताना एखादी सिस्टीम्स पाहिली असेल त्याच्या लक्षात येईल ह्या लोगोला किती महत्त्व आहे आणि तो करताना किती सिस्टीम्स वाईज उभं राहावं लागतं। म्हणजे तुमच्याकडे येणारा पेशंट, त्याची आयडेंटिटी, त्याच्यावर करणारी प्रोसिजर्स, त्याची सिस्टीम्स, त्याची SOP, हे सगळं ऑन पेपर लागतं। आपण पथ्याचा कागदसुद्धा आपल्या प्रिस्क्रिप्शनवर हातावरनी लिहून देतो, हे 4 पथ्य पाळ, म्हणजे त्याला काहीच कळत नाही याच्यातले हे 4 पाळायचे आहेत आणि बाकीचे सोडायचे आहेत का, त्याच्यातलं काय पाळायचं काही नाही पाळायचं। मग जर आपण सिस्टीम्स म्हणून नाही दिली तर आपण सिस्टीम म्हणून उभं राहू शकत नाही। त्याच्याही पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर एखाद्या आजाराला फ्रीमध्ये ट्रीटमेंट, असं मी म्हणतो आता कारण प्रत्येकाचा इन्शुरन्स आहे, प्रत्येकाचा इन्शुरन्स असल्यामुळं त्याला पैसे भरून ट्रीटमेंट घेणाऱ्यांची संख्या पुढं भविष्यामध्ये कमी होणार आहे, आत्ताच ऑलरेडी झाली आहे। मग त्याला ती फ्रीमध्ये ट्रीटमेंट, मी असं म्हणतो आहे, ती जर घ्यायला फॅसिलिटी अवेलेबल असेल तर तो तुमच्याकडे काय येईल हा पहिला विचार करून ठेवा। तुम्हाला माहीत नसेल, शुद्धी म्हणून हॉस्पिटलची चेन आली आहे ऑलरेडी, ज्यांचं 1000 बेडचं हॉस्पिटल्स दिल्लीमध्ये आहे, 150 बेडचं हॉस्पिटल मुंबईमध्ये आहे आणि आत्ता ते पुढच्या महिन्यामध्ये 25 बेडचं हॉस्पिटल आपल्या पुण्यामध्ये ओपन करत आहेत। म्हणजे जर तुम्ही ह्या सिस्टीम्समध्ये आला नाहीत तर तुम्ही तिथं कामाला राहणार आहात।
कारण लोकांना आयुर्वेद पाहिजे, त्यांना कॅशलेस फॅसिलिटीमध्ये आयुर्वेद पाहिजे आणि त्यांना सर्व्हिस ओरिएंटेड आयुर्वेद पाहिजे. म्हणजे तुम्ही जे आज करत आहात किंवा जे करणार आहात, ज्या विचारांनी तुम्ही ते करणार आहात, ते विचार आता तुम्हाला बदलायला लागतील. ते बदलत असताना कशा कशा सिस्टीम्स व्हायला पाहिजे हे आपण पुढं पाहूयात. इथून करतो मी ऑपरेट, फक्त एखादा व्हिडिओ प्ले नाही झाला. आदरणीय गुरुवर्य वैद्य प्रशी पवार सर, ज्यांच्या तिसऱ्या वर्षाच्या मार्गदर्शनामुळं 3 वर्ष ॲलोपॅथीचे हॉस्पिटल्समध्ये प्रॅक्टिस करूनसुद्धा मी आयुर्वेदात येऊ शकलो. वैद्य त्रिलोक डोपेश्वरकर सर, ज्यांच्यामुळं आयुर्वेद काय आहे हे समजू शकलो आणि व्यवहार आयुर्वेद काय आहे ते वैद्य संतोष सूर्यवंशी सरांकडून शिकू शकलो, ह्या तिघांना नमन. आणि आता तसं तर समोर बसलेल्या मंदारगी मॅडम आणि अनेक माझे गुरुवर्य ज्यांनी प्रत्येक वेळेस मला मार्गदर्शन केलं, त्या सगळ्यांना नमन करून मी ह्या व्याख्यानाला सुरुवात करतो. आपलं धन्वंतरी स्तवन झालंय. निर्विकार आयुर्वेद हॉस्पिटल 15 बेडचं रजिस्टर्ड NABH अक्रेडिटेड कॅशलेस फॅसिलिटी असलेलं आयुर्वेद हॉस्पिटल आणि पुढील 1.5 ते 2 वर्षातच याचं 51 बेडचं आयुर्वेद हॉस्पिटल होत आहे. माझी ओळख सगळ्यांनी करून दिली आहे मॅडमने. व्हिडिओ प्ले. अगर ये रबर बैंड अपने आप को ना कर सके तो नोटों की गड्डी आ सकती है क्या? अगर ये अपने आप को यूं ना कर सके तो ये धरती पे किसी भी काम का है क्या? अगर ये यूं ना कर सके तो इसे सुसाइड कर लेना. अगर ये यूं ना कर सके तो ये समाज में गलत है. अगर ये अपने आप को यूं ना कर सके तो ये जिंदगी में किसी काम का है क्या? आप सोच रहे सड़क पूरी बातें रबड़ को बोली सही रहा. इनमें से एक भी बात इसके लिए नहीं थी भैया, ये सारी बातें अपने लिए थी, अपने लिए थी. इस धरती पे आपकी और हमारी सोच, हमारी जिंदगी की लिवरेज के लिए ये सिद्धांत कहता है. सोच को स्ट्रेच कर रहे, स्ट्रेच कर तनाव ला, इसको और ताकत लगा के और विशाल बना और तेज कर, तब जिंदगी में कुछ ग्रो करने की बारी आएगी, तब कुछ बड़े लक्ष्य हासिल हो पाएंगे. काय कळलं बरं या व्हिडिओतून? आपण एका लिमिटेड कोशामध्येच जगत आहोत. आपण जर स्वतःला स्ट्रेच नाही केलं तर त्या रबरासारखे निरुपयोगी म्हणून आपली अवस्था होईल. त्यामुळे जेवढं शक्य असेल तेवढं स्ट्रेच करायचं. निर्विकार आयुर्वेद हॉस्पिटल जेव्हा उभारलं आम्ही, त्यावेळेस फक्त OPD एवढाच जर विचार केला असता तर फक्त 10 वर्षामध्ये आजही OPDs राहिली असते. मला सांगायला आनंद होईल की क्लिनिकल ट्रायलसाठीची जी EC असते ती फक्त आपण कॉलेजमध्येच माहीत असेल आपल्याला, आम्ही प्रायव्हेटमध्ये ती आणली. आता सगळ्या क्लिनिकल ट्रायल्स ह्या निर्विकार आयुर्वेद हॉस्पिटलमध्ये होऊ शकतात. त्याच्या पुढची गोष्ट, सेंट्रल गव्हर्नमेंटची जी हेल्थ स्कीम आहे CGHS म्हणून, याच्यासाठी आता आपले प्रयत्न चालू आहेत. जर सगळ्यांनी साथ दिली तर तीसुद्धा पुढच्या 1.5 महिन्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटची हेल्थ स्कीमसुद्धा आयुर्वेद उपचारांसाठी प्रायव्हेटमध्ये महाराष्ट्रातलं पहिलं हॉस्पिटल निर्विकार होऊ शकेल. म्हणजे आपण आपल्याला किती स्ट्रेच करू शकतो आयुर्वेदाद्वारे, तर N नंबर्स म्हणजे कितीही, तर तेवढा मोठा जेवढा विचार ठेवणार, तो विचार मोठा कसा न्यायचा याविषयी मी गाईड करणार आहे. आयुर्वेदाचं प्रयोजन सगळ्यांना माहिती आहे, स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम आतुरस्य विकार प्रशमनमच. म्हणजे स्वस्थाचं स्वास्थ्यरक्षण करण्यासाठी आणि आतुराचं विकार प्रशमन करणं हे आयुर्वेदाचं प्रयोजन आहे. आपण आत्ता आपल्या OPD मध्ये स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम ह्या गोष्टीसाठी किती वेळ, किती पद्धत, किती सिस्टीम देतो, ज्याच्यामुळं आयडियली आपल्या OPD चा रिव्हेन्यू 50% आपल्याला ह्या स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणातून मिळाला पाहिजे. मी काय म्हटलं बघा नीट, म्हणजे आत्ता आपण आपल्या OPD मध्ये अशी काय सिस्टीम उभारली आहे की ज्याच्यामुळं आपल्याला स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणातून
आत्ता स्वस्तस्य स्वास्थ्यरक्षणाचा अर्थ आयुर्वेदिक वैद्यांनी फक्त लेक्चर पुरताच मर्यादित ठेवला आहे. बरोबर ना? म्हणजे तिथं जाऊन व्याख्यान द्यायचं आयुर्वेदाचे दिनचर्या काय ऋतुचर्या काय एवढ्यापुरतंच मर्यादित आहे. बरेचसे लोक आपण विसरून गेलो आहोत की त्याच्या पुढंही आयुर्वेद आहे. हा श्लोक सगळ्यांनाच माहीत आहे. दोषा कदाचित कुप्यंती जित्ता लंघनम पाचनम जित्ता संशोधनेशा तू पुरद्वय. म्हणजे जेव्हा आपल्याला मुळापासून रोगांचा नायनाट करायचा आहे त्याच्यासाठी पंचकर्म ही चिकित्सा आहे हे सगळ्यांना माहितीच आहे. त्याचबरोबर हा एक अजून श्लोक आहे. ऋतूनुसार शोधन सांगितले. हे कोणासाठी सांगितलंय बरं? ऋतूनुसार शोधन म्हणजे आपल्याला स्वस्त माणसासाठी पंचकर्म करणं शक्य आहे का? शक्य आहे. काय काय करता येणार आहे? हे सगळं करता येणार आहे. बरोबर? म्हणजे विरेचन करता येईल, बस्ती करता येईल, रक्तमोक्षण करता येईल, वमन करता येईल, नश्य करता येईल, सगळं करता येईल. पण आपण लोकांपर्यंत पोहोचलो तर मग पंचकर्माचा अर्थ आपण वेलनेस आणि इलनेस असा दोघांसाठी घ्यायला हवं. म्हणजे मला बरं राहायचं आहे म्हणून मला पंचकर्म करायचं आहे आणि मी आजारी आहे म्हणून मला पंचकर्म करायचं. वेलनेससाठी काय काय ऑप्शन्स आहेत आपल्याकडे बघा. हे सगळं निर्विकार आयुर्वेद हॉस्पिटल्समध्ये केलं जातं. सॉरी, आपण जर मंथ वाईज याला डिवाइड करायचं म्हटलं तर मंथ वाईज काही पंचकर्म उपकर्म आपल्याला वेलनेससाठी करता येईल. आज स्पा इंडस्ट्री आपल्यातलं फक्त स्नेहन घेऊन म्हणजे फॉर्च्यून सारखेच पहा करोडो रुपयाची इन्व्हेस्टमेंट करून करोडो रुपये त्याच्यातून कमवत आहेत. ज्यावेळेस करोडो रुपयाची इन्व्हेस्टमेंट होते त्यावेळेस करोडो रुपये कमवले पण जातात हे नेहमी लक्षात ठेवायचं. आणि आपल्यातल्याच सगळ्या ट्रीटमेंट्स ते वापरत आहेत फक्त त्याला अल्टर्ड करून त्याच्या प्रॉपर स्टँडर्ड SOP तयार करून त्याची प्रॉपर सर्व्हिस देऊन हे वापरलं जातं. प्री वेडिंग ग्लोइंग थेरपी असेल, मंथली अभ्यंग महोत्सव असेल, शिरोभ्यंग असेल, पादाभ्यंग असेल, नेत्रतर्पण असेल, या सगळ्याची आपल्याला वेलनेसच्या अंडर करता येणं शक्य आहे. निर्विकारमध्ये दर महिन्याला अशा पद्धतीने कॅलेंडर आम्ही तयार केलं आहे. दर महिन्याला ह्या कॅलेंडर थ्रू लोकांपर्यंत पोहोचलं जातं की ह्या महिन्याला आपण हे पंचकर्म वेलनेससाठी करू शकतो. मी इलनेसबद्दल इथं काहीच बोलत नाही. आय एम जस्ट टॉकिंग अबाउट वेलनेस. म्हणजे जो माणूस चांगला आहे त्याला चांगलं राहण्यासाठी. हे 2 महिन्यांचंच उदाहरण घेतलंय. निर्मल नावाचा आमचा ब्रँड आहे. तो ह्या सगळ्या स्किन केअर हेअर केअर याच्यामध्ये काम करतो. जे स्पामध्ये सगळं होतं ते प्युअरली आयुर्वेदाच्या एकाही तत्वाला बाधा न आणता हे सगळं करता येणं शक्य आहे. बॉडी माइंड फेस हेअर स्किन आणि आय याच्यासाठी वेगवेगळे पॅकेजेस आहेत, वेगवेगळ्या प्रोसिजर्स आहेत. ह्या सगळ्या वेलनेसचे प्रोसिजर्स आहेत. प्री वेडिंगसाठी अशा पद्धतीने अभ्यंग महोत्सव घेतला जातो. शास्त्राने आपल्याला सांगितलंय अभ्यंगे आचार्य नित्यम. बरोबर? पण लोकांना ह्या तुमच्या अभ्यंग करण्यासाठी स्पाला जावं लागतं. आता बरेचसे वैद्य पूर्वीच्या काळामध्ये म्हणायचे आम्ही काय असं मसाज वगैरे काय करत नाही, ते आमच्या काय प्रेस्टिजला धक्का देणार आहे असं काहीतरी म्हणायचे पूर्वी. तुमच्या शास्त्राने जर अभ्यंग आचार्य नित्यम सांगितलं आहे, शास्त्र शुद्ध पद्धतीने अभ्यंग जर करता येणं शक्य असेल तर गेल्या वर्षी दिवाळीच्या अभ्यंग महोत्सवामध्ये आम्ही 85 पेक्षा जास्त लोकांचा अभ्यंग केलं. आज तुम्ही फेसबुक उघडून बघा, जवळपास 60-70% वैद्य याचं अनुकरण करतात. त्याच्यामध्ये पायोनियर आम्ही आहोत अभ्यंग महोत्सवामध्ये. आम्ही बालक अभ्यंग महोत्सव पण घेतला, लहान मुलांची मालिश कशी असायची लोकांना शिकवलं, लोकांना आपल्या इथे येऊन करून दाखवलं. ह्या वर्षी अभ्यंग महोत्सव ऑलरेडी सुरू झाला आहे आणि आत्ता 20 पेक्षा अधिक लोकांचा अभ्यंग महोत्सव झाला आहे. ह्यावर्षी जवळपास 100+ अभ्यंग महोत्सव करता येतील
किंवा करणार आहोत अशा पद्धतीचा मानस निर्विकार आयुर्वेद हॉस्पिटलचा आहे. आम्ही फक्त 1200 रुपये घेतो, कॅल्क्युलेट करा ह्या सगळ्याचं गणित. 1200 × 100 किती झाले? कशाने? याच्यामध्ये कोणी इलनेसचं आलं का? कोणी आजारी आलं का? आणि हे 1,20,000 कोणाकडे जाणार होते आपण जर नसते घेतले तर? बरोबर. याच्यासाठी तुम्हाला वेगळा काही इन्फ्रा लागला का हो? वेगळा स्टाफ लागला, वेगळे थेरपिस्ट लागले, वेगळी काही लागलं तुमच्या आहे त्या थेरपिस्टमध्ये, हे शक्य आहे का? शक्य आहे. एका महिन्यामध्ये जर आपल्याला 1,20,000 जर रुपये मिळणार असतील तर का करू नये, हा पहिला प्रश्न. आणि तुम्ही वेगळं काय देताय? आम्ही तिथं छान पादाभ्यंग करतो. तुम्ही जर आमचा अभ्यंग महोत्सवचं फेसबुकला जाऊन बघा, छान पादाभ्यंग करतो, शिरोभ्यंग करतो, नेत्रांजन करतो, कर्णपूरण करतो, बस वेगळं काही करण्याची गरज नाही. महिलांसाठी मार्चमध्ये हा अभ्यंग महोत्सव असतो, अशा पद्धतीचं नियोजन आपल्याला याच्यातून करणं अपेक्षित आहे. शिरोभ्यंग उन्हाळ्यामध्ये आपल्याला अभ्यंग फार करता येत नाही, त्याच्यामुळं मग शिरोभ्यंग करणं म्हणजे आपल्या पद्धतीने त्याचं नियोजन कसं म्हणजे शास्त्रात बसेल आणि आपल्याला लोकांपर्यंत पोहोचता येईल अशा पद्धतीचं नियोजनसुद्धा ह्या सगळ्यातून करणं अपेक्षित आहे. आता खरं तर आपण आपल्या मूळ विषयाकडे जाऊयात. पंचकर्म जर करायचं असेल तर आपल्याला काय काय लागतं? सगळ्यांना माहिती आहे, चतुष्पाद माहिती आहे. डॉक्टर पाहिजे, स्टाफ पाहिजे, मेडिसिन्स पाहिजे आणि पेशंट्स पाहिजे. आजचा माझा जो विषय आहे तो मेडिसिन संदर्भातला आहे, पण ह्या मेडिसिन्समध्ये सगळे पंचकर्माचे इक्विपमेंट्स पण येतात. कारण तुमच्याकडं काय सोय आहे त्यानुसार तुम्हाला ते करणं सोपं जातं. यासाठी हा एक पंचकर्माचा टेबल्स आहे, ॲटलिस्ट अशा पद्धतीचा एक पंचकर्म टेबल्स असावा. त्याचा व्हिडिओ प्ले कर. आताच्या काळामध्ये जागा हा सगळ्यात मोठा विषय आहे आणि ही कमी जागेमध्ये सगळ्या प्रोसिजर्स करता येतील अशा पद्धतीचा एक टेबल आपल्याकडे असायला हवा. ह्या टेबल्समध्ये मग सर्वांगधारा असेल, शिरोधारा असेल, योनी धावण असेल, योनी दुपन असेल, उत्तर बस्ती असेल किंवा स्नेहन छेदन असेल, हे सगळ्या प्रोसिजर्स आपल्याला कमी जागेमध्ये कशा करता येईल यासाठी आपण कार्यरत राहिलं पाहिजे. पुढचं पंचकर्मातलं पहिलं पूर्वकर्म आहे स्नेहन. सगळ्यांना माहिती आहे की स्नेहनासाठी आपल्याला तेल लागतं. ही तेलं आपल्याला सिद्ध करायची असतात. हा स्नेहपाक सिद्धीची लक्षणं आहेत. एक छोटा श्लोक लक्षात ठेवला तरी आपल्याला तेल सिद्धीचं लक्षण लक्षात ठेवता येतं.
फेनोद्गमे तेले फेनी शांतिशु सेपिशु, म्हणजे फेनाचा उद्गम व्हायला लागला की तेलसिद्धी झाली असं म्हणायचं, आणि फेनाचा शांत म्हणजे त्याच्यावरचा फेन शांत व्हायला लागला की घृताची सिद्धी झाली असं लक्षात ठेवावं. याच्यामध्ये मी तीन पाक सांगितलेत, आपण याचा बारीक विचार करत नाही. खरं तर कोणता पाक कोणत्या गोष्टीसाठी वापरायचा याच्यासाठी काही शास्त्र आदेश आहेत. मृदुपाक, मध्यम पाक, खरं पाक, जर तो पाक करताना चुकला तर त्याचा दग्ध पाक होतो, आणि त्या पाकाच्या मृदुपाकाच्याही अगोदर जर गॅस बंद केला तर त्याचा आमपाक होतो. त्यामुळे आमपाक आणि दग्धपाक हे निषिद्ध सांगितलेत. मृदुपाक, मध्यम पाक आणि खरं पाक हे वापरायला सांगितलेत. शास्त्र आदेश जर बघितला तर थोडेसे प्रत्येकाची मतं थोडी थोडी वेगळी आहेत, पण साधारणतः बघितलं तर चरकस्तु चिकित्सते असं लक्षात ठेवावं. चरकाचे जे पाक आहेत, कारण पंचकर्माचा जो सगळा बऱ्यापैकीचा जो गाभा आहे आपण हा चरकातून बऱ्यापैकी वापरतो किंवा मग वाघबटातून वापरतो, त्यातल्या त्यात चरकाचं अभ्यंगासाठीचं जे तेल आहे ते खरं पाकी तेल वापरायला सांगितलं आहे. पान म्हणजे जिथं अभ्यंतर पान करायचं आहे तिथं मध्यम पाकी तेल वापरायला सांगितलं आहे. नश्यासाठी मृदू पाकी तेल वापरायला सांगितलं आहे, आणि बस्तीसाठी परत मध्यम पाकी तेल वापरायला सांगितलं आहे. वाघबटाचे जवळपास सेमच आहेत, त्यामुळे वाघबटातला एखादा चिकित्सेचा रेफरन्स असेल किंवा एखादा चरकाचा चिकित्सेचा रेफरन्स असेल तर सामान्यतः आपल्याला हे खरं मध्यम मृदू पाक लक्षात असायला हवेत, माहिती असायला हवेत, कारण त्याचे तसे रिझल्ट्स यायला आपल्याला मदत होते. आत्ता आपण जी तेलं वापरतो, जी विकतची तेलं वापरतो विशेषताने, त्याच्यामध्ये आपल्याला ह्या पाकासंदर्भात काहीच माहीत नसतं. त्यामुळे शक्य असेल तर आपण स्वतः बनवावीत आणि ह्या पाकाचा विचार करून, कारण आपल्याकडे एकच तेल अभ्यंगासाठी पण वापरतो आणि नश्यासाठी पण तेलच तेल वापरतो, तर शक्यतो तो टाळण्याचा प्रयत्न करावा, कारण जेवढं शास्त्रोक्त वापरू तेवढे रिझल्ट्स यायला मदत होईल. साधारणतः कोणताही तेल, प्रत्येक तेलाची पाकसिद्धीचं प्रमाण हे वेगवेगळं असतं, पण सामान्यतः कोणतंही तेल बनवायचं असेल तर एक पार्ट कल्क घेतला, म्हणजे जर जिथं आपण कल्क वापरणार आहोत तिथे एक पार्ट कल्क घेतला तर चार पार्ट स्नेह घ्यावं आणि 16 पार्ट द्रवद्रव्य घ्यावं. त्याचा बॉईल करून म्हणजे हे एकत्र बॉईल करून जेवढा स्नेह आहे म्हणजे 1/4 पार्ट शिल्लक राहिला पाहिजे. हे सामान्यतः सूत्र प्रत्येक पाक करताना सगळ्यांनी लक्षात ठेवावं. 1:4:16 आणि त्याचं बॉईल करून आणि मंदाग्नीवरच ते बॉईल करायचं आहे, आणि बॉईल करून 1/4 पार्ट शिल्लक ठेवायचं आहे. जर एखाद्या द्रवद्रव्य बनवताना जर क्वाथ बनवायचा असेल तर त्याचं प्रमाण 1:4 याप्रमाणे घ्यावं, म्हणजे एक पार्ट जर द्रव्य घेतलं तर 4 पार्ट त्याच्यामध्ये, एक पार्ट जर द्रव्य घेतलं तर 4 पार्ट त्याच्यात पाणी टाकावं आणि 1/4 शिल्लक ठेवून ते द्रव्य तुम्ही त्या स्नेहसिद्धीसाठी वापरू शकता. हे थोडेसे ज्यावेळेस हार्ड असेल, मध्यम द्रव्यांचं थोडं वेगळं सांगितलं आहे, मृदू द्रव्यांचं वेगळं सांगितलं आहे आणि अतिकाठिण्य द्रव्यांचं वेगळं सांगितलं आहे प्रमाण घ्यायला. हे जे मी मगाशी सांगितलं की पाणीचं प्रमाण किती घ्यायचं, तर 1/4 पट पाणी हे मृदू द्रव्यांसाठी आहे, 8 पट पाणी हे साधारणतः मध्यम आणि थोडेसे काठिण्य द्रव्यांसाठी आहे, आणि अतिकाठिण्य द्रव्य असतील तर त्यांच्यासाठी 16 पट पाणी घ्यायचे. आता हे स्नेहनामध्ये काय काय प्रकारे आपल्याला स्नेहन करता येतं किंवा कोणकोणते तेल आपण सामान्यतः वापरू शकतो. मूर्छित तिळतेल, बरेच लोक साध्या तिळतेलाने स्नेहन करतात, त्याचे मग पाहिजे तसे रिझल्ट्स येत नाहीत. आत्ता रुग्ण जे आहेत, पूर्वी असं व्हायचं की त्या रुग्ण रिझल्ट्स घ्यायचा किंवा त्याला 10% रिझल्ट्स मिळाले तरी तो खुश राहायचा. आत्ता रुग्ण जे आहेत 4 ठिकाणी जाऊन येतात, 4 ठिकाणी पंचकर्म करून येतात आणि त्यांना तरीही रिझल्ट्स मिळालेला नसतो. त्याचं कुठंतरी कारण हे स्नेहसुद्धा असू शकतो. त्याच्यामुळं प्रत्येक काही व्याधी सांगताना पंचकर्मातले व्यापद असं सांगितलं आहे. त्याच्यामध्ये आपण छोट्या छोट्या गोष्टींपासून जर विचार केला तर स्नेहन तेलामध्ये मूर्छित तिळतेल किंवा व्याधीनुसार मग क्षयात्मक व्याधी असेल तर शिरबला, आंबवतासारखा व्याधी असेल तर विषगर्भ, मार्गावरोजन्य व्याधी असेल तर सहचरादी निर्गुंडी सारखी तेलं, क्लेदजन्य व्याधी असेल तर धन्वंतर सारखी तेलं, आपल्याला बल्य पोषण असं अपेक्षित असेल तर चंदनबला लाक्षादी सारखी तेलं, किंवा
जिथं भग्न आहे, अभिघात आहे, अशा ठिकाणी जर आपल्याला स्नेहन करायचं असेल तर मुरीवेन्नासारखी तेलं आपल्याला वापरता येतात. स्नेहनानंतर स्वेदन. स्वेदनाचे बरेच प्रकार आहे. स्वेदनामध्ये भरड कोणती वापरायची, आपल्याकडं जो काही उरलेला पालापाचोळा असतो तो भरडेमध्ये टाकण्याचा एक प्रघात आहे, आणि ती भरडसुद्धा टाकण्याचा जो प्रघात आहे तोही अशीच खाली त्या पाण्यामध्ये ती टाकली जाते. तुम्हाला एखाद्यावेळेस माहीत नसेल, पिंपरी चिंचवडमध्येच त्या भरडीमधला एक कण जाऊन त्या पाईपचा जो पाईप निघतो म्हणजे जिथं शिट्टी असते तिथं जाऊन अडकला आणि त्याचा स्फोट होऊन त्या रुग्णाची क्रॅनिओटॉमी करायला लागली होती. इतपत मोठा आघात त्या आपल्या एका छोट्याशा चुकीने होऊ शकतो. त्याच्यामुळे कोणीही स्वेदन करत असताना ती भरड मोकळी खाली पाण्यामध्ये टाकायची नाही. प्रमाण सामान्यतः दशमूळ 7 ग्रॅम, एरंडमूळ 1 ग्रॅम, शिग्रुसाल 1 ग्रॅम आणि निरगुंडी 1 ग्रॅम हे 10 ग्रॅमचं प्रमाण आहे. एका वेळेस कमीत कमी 25 ग्रॅम तरी भरड वापरावी, म्हणजे काहीतरी कुठेतरी एक स्टँडर्डायझेशन, एक सिस्टीम्स अशी आपल्याला करता येईल. अशा पद्धतीने पोटली आम्ही बनवतो आणि ती पोटली त्या पाण्यामध्ये टाकली जाते. ह्या पोटलीतून बेसिकली ही मांजरपाट कापडाची पोटली आहे, त्याच्यामुळे ही फुटत नाही विशेषताने आणि दिवसभरासाठी ही पोटली चालू शकते. म्हणजे एक पोटली टाकली की त्याच्यातून 4 ते 5 पेशंट्स एक पोटली दुसऱ्या दिवशी वापरू नये. बरेच लोक एक पोटली 8-8 दिवस वापरतात, त्याचंही थोडंसं कुठंतरी कारण ती पाण्याशिवाय जर ती पोटली राहिली किंवा पाण्यात जरी राहिली तरी ती तिच्या प्रमाणामध्ये काही प्रमाणात तिच्यात फंगस होऊ शकतो. त्याच्यामुळे एका दिवसाला एक पोटली वापरावी, एका कुकरमध्ये ती एकच वापरावी असं ॲटलिस्ट करायला हरकत नाही. पुढचा जो विषय आहे तो म्हणजे पत्रपोटलीचा. जिथं पेटीस्वेदामध्ये आपल्याला किंवा नाडीस्वेदामध्ये पोटली वापरता येते, पण ज्यावेळेस तिथं पत्रपोटली करतो विशेषताने जर वातव्याधी असेल तर चिंचापत्र, निरगुंडीपत्र, एरणपत्र, शिग्रूपत्र आणि जर त्वचा विकार असतील तर निंबपत्र, करंजपत्र असे वापरून आपल्याला हे पत्रपोटली करता येते. हा एक पत्रपोटलीचा व्हिडिओ आहे. विशेषताने त्वचा विकारामध्ये किंवा सामवातामध्ये शुद्ध पत्रपोटलीचे चांगले रिझल्ट्स मिळताना दिसतात. सुरुवातीला तुम्ही पत्रपोटली वापरा आणि मग नंतरून पिंडछेद वापरा. जे पक्षाघाताचे रुग्ण असतात विशेषताने किंवा अवबाहूकसारखे रुग्ण असतात त्यांच्यामध्ये माझा जो ट्रेंड आहे, पहिले 3 दिवस मी सामान्यतः पत्रपोटली वापरतो आणि उरलेले 5 दिवस पिंडछेद वापरतो. पत्रपोटलीने जायचा मार्ग निर्माण होतो आणि पिंडछेदाने तिथली ताकद वाढायला मदत होते. अशा पद्धतीने आपल्याला पत्रपोटली करता येते. पुढचा जो विषय आहे तो म्हणजे चूर्णपोटली. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे चूर्णपोटली आपल्याला करता येतात. वातग्न चूर्णपोटली, पित्तग्न आणि कफग्न चूर्णपोटली.
वातग्न चूर्णपोटली जर बघितली तर याच्यामध्ये दोन प्रकारच्या चूर्णपोटली करता येतात, एक आहे रुक्षण आणि दुसरी आहे स्नेहन। रुक्षणाचा जर विचार केला तर एरंडपत्र, शिग्रुसाल, निर्गुंडी, लताकरण, सुंठ अशी द्रव्य वापरून आपल्याला आमवातासारख्या व्याधीमध्ये ही वातग्न रुक्षण पोटली किंवा मार्गावरोधजन्य वातामध्ये आपल्याला ह्या वातग्न रुक्षण पोटली वापरता येते। स्नेहन पोटलीमध्ये बला, अश्वगंधा, विदारी, सुंठ, शतावरी, देवदार असे स्नेहयुक्त द्रव्य आपल्याला स्नेहन चूर्ण पोटली म्हणून वापरता येते। पहिली जी पोटली आहे ती रुक्ष स्वरूपात वापरायची असते, नुसती गरम करून शेक द्यायचा असतो। ही जी पोटली आहे याला तेलाच्या मदतीने म्हणजे आपल्याला ज्या अनुषंगाने जिथं आपल्याला पोषण अपेक्षित आहे त्या प्रकारची शिरबलासारखी, चंदनमाला, लाक्षादी, शतावरीसारखी तेलं घेऊन आपण अशा पद्धतीच्या स्नेहन चूर्ण पोटली वापरू शकतो। पित्तघ्न जिथं वातरक्तासारखे व्याधी आहेत किंवा जिथं पित्तच रक्तशोत आहे अशा प्रकारे आपल्याला पित्तघ्न चूर्ण पोटली वापरता येते, ते ज्याच्यामध्ये आंबे, हळद, शतावरी, गुडूची, मुस्ता, यष्टी असे द्रव्य वापरून सामान्यतः ह्या पोटली बनवल्या जातात। एका पोटलीत साधारणतः 100 ग्रॅम एवढं औषधी द्रव्य असतं। कफघ्न जी चूर्ण पोटली आहे तिच्यामध्ये रजनी, आम्रहरिद्रा, सुंठी, वचा, कुकुटनखी, पुनर्नवा, कर्कटशृंगी आणि रक्तचंदन असे द्रव्य वापरून निमोनियासारख्या रुग्णांमध्ये किंवा कफ आधिक्य असणाऱ्या रुग्णांमध्ये किंवा ज्यांच्यामध्ये कफ श्रावण चांगलं होत नाही अशा रुग्णांमध्ये छातीपाठीला शेक देण्यासाठी अशा पोटली आपल्याला वापरता येतात। पिंडस्वेद, मी जसं मगाशी म्हटलं की सुरुवातीला आमाचं पाचन करून घेतलं स्थानिक की त्याच्यानंतर आपल्याला पिंडस्वेद करता येतो। पिंडस्वेदमध्ये षष्टीशाली राईस वापरला जातो। भरड जी आहे बला, दशमूळ किंवा व्याधीनुसार सुद्धा आपल्याला काही ॲड करता येतात। याच्यासाठी लागतं एक मांजरपाट, कापड, दोरी आणि नॅपकिन। त्याचा एक व्हिडिओ बघूयात आपण की पिंडस्वेद कसं करता येतं किंवा कसं बनवलं जातं। भरड काढा पहिला उकळला जातो, काढा आणि दुधामध्ये ते भात शिजवला जातो। पक्षाघातासारख्या रुग्णांमध्ये किंवा विश्वाची अशा अनेक रुग्णांमध्ये किंवा जिथं मांसाला आपल्याला बळ द्यायचं आहे अशा सर्व रुग्णांमध्ये आपल्याला पिंडस्वेद वापरता येतो। पिंडाचा काढा करण्याचं प्रमाण इथं दिलं आहे, 100 ग्रॅम भरड, 1600 ml पाणी, 400 ml शिल्लक ठेवणं आणि त्याच्यामध्ये 400 ml दूध टाकल्यानंतर शिल्लक ठेवल्यावर 400 ml दूध टाकायचं आहे। पिंड शिजवण्यासाठी काढा 200 ml, 200 ml दूध आणि तांदूळ म्हणजे नावरा राईस आपण वापरतो याच्यामध्ये किंवा षष्टीशाली तांदूळ पण मिळतो जो 100 ग्रॅम घेतला जातो, त्याचा मऊ भात शिजवला जातो आणि मग तो जो काही पिंड तयार होतो तो पिंड उरलेल्या 200 ml काढा आणि 200 ml दुधामध्ये बुडवून शेक दिला जातो। अशा पद्धतीने पिंडस्वेदाचं प्रिपरेशन करणं अपेक्षित आहे। पुढचं सगळ्यात महत्त्वाचं स्नेहन आणि हे स्वेदनाचे वेगवेगळे प्रकार झाल्यानंतर वमन हे पंचकर्म। वमनामध्ये पूर्वकर्मामध्ये स्नेहपान अपेक्षित असतं। स्नेहपानासाठी घृत अपेक्षित आहे। तुम्ही मगाशी पाहिलं की घृतपानासाठी आपल्याला मध्यम स्नेहसिद्धी असं अपेक्षित आहे आणि त्याच्यानुसार आजारानुसार पंचतिक्त, महातिक्त, दाढीमादी, फलघृत, कल्याणघृत, वासाघृत जे ज्या प्रकारचा व्याधी आहे त्या त्या प्रकारानुसार आपल्याला घृत वापरायचे असतात। सामान्यतः जे काही त्वचाविकार असतात त्याच्यामध्ये आपण पंचतिक्त, महातिक्त किंवा तिक्त घृत वापरतो।
पांडुजन्य काही व्याधी असतील, पांडू कामला अशी काही इतिहास असेल, त्याच्यामध्ये दाढीमादी घृत वापरता येतं. श्वासाशी संबंधित काही व्याधी असतील, त्याच्यामध्ये वासाघृत वापरता येतं. आणि फलघृत जे आहे ते स्त्रीरोग किंवा वंध्यत्व या अनुषंगाने काही व्याधी असतील तर फलघृत वापरता येतं. आणि मेंदूचे किंवा बुद्धिगत किंवा मानसगत काही व्याधी असतील तर त्याच्यासाठी कल्याणक घृत आपल्याला स्नेहपानासाठी वापरता येतं. जेवढं अजून आपण स्पेसिफिक वापरू तेवढे रिझल्ट्स मिळायला चांगली मदत होते. वमन स्नेहपान झाल्यानंतर स्नेहपान वमन प्रधान कर्म, त्याच्यामध्ये आपल्याला स्नेहनासाठी तेल, स्वेदनासाठी भरड, वमन चाटण द्रव्य, मध, सैंधव, वमनोप्रग द्रव्य आणि धूमपानवर्ती एवढ्या गोष्टी आपल्याला वमनासाठी लागतात. त्याची जर प्रमाण बघितलं आपण तर बाह्य स्नेहन तेलासाठी रुग्णानुसार कमीत कमी 65 ml ते 100 ml पर्यंत स्नेहतेल लागतं. स्वेदन भरड मी मगाशी सांगितली. साधारणतः जे चाटण मी बनवतो, प्रत्येक वैद्य वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात, मी जे बनवतो त्याच्यात 5 ग्रॅम मदनफळ चूर्ण घेतो, ज्येष्ठमध चूर्ण 10 ग्रॅम घेतो, वचा पिंपळी सैंधव हे 2.5-2.5 ग्रॅम घेतो, मध सामान्यतः 50 ग्रॅम घेतो. आणि हे सगळं एकत्र करून त्याच्यामध्ये मी देताना माझी जी पद्धत आहे ती मी याच्यामध्ये 50 ml यष्टीफांड बरोबर हे चाटण देतो. तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल की वमनाचं चाटण द्रव्य घशामध्ये किंवा पोटामध्ये अडकल्यामुळं किंवा त्याने सुटल्यामुळं रुग्णाला वमनाचे खूप वेग येतात आणि मग ते जोपर्यंत चाटण द्रव्य बाहेर पडत नाही तोपर्यंत रुग्णाला त्रास होत राहतो. अशा केसेस होऊ नये किंवा वमनाचे व्यापद होऊ नये याच्यासाठी आम्ही शोधलेली ही एक युक्ती म्हणूयात. पण त्याच्यामुळं कधीही पेशंटच्या वमनाचे वेग थांबवण्यासाठी काही वेगळं करायला लागले नाही किंवा अतियोग झाला नाही आणि अयोगी झाला नाही. ह्या वमनाच्या काळामध्ये म्हणजे वसंत ऋतूमध्ये 50 पेक्षा अधिक वमनं आम्ही वेलनेस ॲज वेल ॲज इलनेसमध्ये केली. आणि इलनेसची तर सतत आमच्याकडं कोणत्याही महिन्यामध्ये वमन चालू असतात. आपल्याकडं बऱ्याच वेळा असं वाटतं की फक्त वसंतातच वमन करायचं असतं. बऱ्याच रुग्णांना सांगितलं जातं की आता काही रुग्ण येतात अनेक वैद्यांकडून जाऊन की नाही आम्हाला सांगितलं आहे की वसंत आला की तुमचं वमन करू म्हणजे तुम्ही बरे व्हा. म्हणजे त्यांनी वर्षभर वाट बघायची का तुमचा वसंत ऋतू यायची. शासनाने ऋतूनुसार शोधन हे स्वास्थ्यासाठी सांगितलंय आणि आजारानुसार शोधन हे त्याला जेव्हा आजार असेल तेव्हा ज्याची अवस्था असेल तेव्हा त्याचं शोधन करायला हरकत नाही असं मला वाटतं. आणि त्या पद्धतीने आपण करतो आणि त्याचे रिझल्ट्स तसे बघायला मिळतात. दुपनद्रव्य साधारणतः 10 ग्रॅम. यष्टीफांड जो आहे तो मी आता बेसिकली बऱ्याच रुग्णांना ऊसाचा रस किंवा दूध असं देऊन वमन केलं जातं. परंतु प्रत्येक महिन्यामध्ये ऊसाचा रस उपलब्ध होणार नाही हा एक भाग. परत सकाळीसुद्धा हा उपलब्ध होईल किंवा नाही होईल हा दोन भाग. याच्यासाठी आम्ही जवळपास आता 13 वर्षापासून यष्टीफांडानेच वमन करतो आणि आजपर्यंत एकाही रुग्णामध्ये विशेषताने कोणताही उपद्रव किंवा कोणताही व्यापद आजपर्यंत झालेला नाही. त्याचं प्रमाण असं असतं 100 ग्रॅम यष्टी बरड रात्री आम्ही 4 ते 6 लिटर पाण्यामध्ये भिजत ठेवतो आणि सकाळी तिला एक उकळी घेऊन ते सगळं गाळून ते यष्टीफांड जो आहे तो आपण वापरतो. दुपनद्रव्यासाठी साधारणतः मी ही औषधं वापरतो. शतपुष्पा, बाळंतशेपा, अजमोदा, वेखंड, वावडिंग आणि साधा गुग्गुल. त्याचं प्रमाणही तिथं दिलं आहे 25 ग्रॅम शतपुष्पा, अजमोदा 25 ग्रॅम, वेखंड 25 ग्रॅम, वावडिंग 5 ग्रॅम आणि गुग्गुळ 20 ग्रॅम. हे 100 ग्रॅमचं प्रमाण आहे. एका रुग्णाला आपल्याला फक्त 10 ग्रॅम एवढा दुपनद्रव्य लागतं. धूपनाचे काही प्रकार सांगितलेत, त्याच्यामध्ये साधारणतः वमनानंतर तीक्ष्ण धूप द्यावं असा मताचा मी आहे. कारण शेष दोष निर्हरणार्थ धूपन काम करत असतं. त्याच्यामुळे याच्यातली जी द्रव्ये आहेत ही आपण सामान्यतः तीक्ष्ण धूपनासाठी वापरावीत हे शास्त्र आदेश आहे. वमनानंतर संसर्जन क्रमकीट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
किती छान वमन झालं आणि रुग्णाने जर संसर्जन क्रम चांगला पाळला नाही तर केलेल्या वमनावर पाणी फेरतं, याचाच विचार करून मंडपे या विलेपी ही कशी बनवायची आणि ती कशी घ्यायची याविषयी रुग्णाला पत्रक दिलं जातं। यामध्ये निर्माण विधी जर बघितली तर साधारणतः 20 ग्रॅम मंडप साठी दिलेले तांदूळ म्हणजे त्याची जी कन्सिस्टन्सी आहे याच्यावरसुद्धा विचार करावा लागतो। आहे ते तांदूळ घेऊन जमत नाही, ते तांदूळ जे आहे ते भाजून घेऊन त्याचं एक विशिष्ट बारीक पद्धतीने ते करून ते वापरायचं असतं, तेव्हा त्याचा मंड छान होतो। तर 20 ग्रॅम मंडसाठीचे तांदूळ 400 मिली पाण्यामध्ये 3 मिनटं उकळून, इथं सगळा टायमिंग आम्ही सगळा विचार केला आहे की कोणत्या गोष्टीला किती वेळ लागतो। म्हणजे जर मंड बनवायचा असेल तर त्याला 3 मिनटं लागतात, जर पेया बनवायची असेल तर तिला 10 मिनटं लागतात, बिना फोडणीची खिचडी बनवायची असेल तर तिला 20 ते 25 मिनटं लागतात आणि फोडणीची खिचडी जर बनवायची असेल तर तिला साधारणतः 20 ते 25 मिनटं लागतात। तर ह्या सगळ्याचा विचार, ह्या सगळ्याचा अभ्यास करून संसर्जन क्रम आपल्याला अशा पद्धतीने रुग्णाला सांगता येतो आणि रुग्ण त्या पद्धतीने छान घेऊन त्याचे रिझल्ट जे आहेत ते चांगले दिसतात। पहिले 5 अन्नकाल मंड, पुढचे 5 अन्नकाल पेया आणि त्याच्या पुढचे 5 अन्नकाल विलेपी, त्याच्यातला 1 अन्नकाल जो आहे तो म्हणजे मसालायुक्त विलेची म्हणजे जो बिना फोडणीचा आणि फोडणीचा जो भात आहे आणि त्याच्यानंतर सामान्य भोजन, असं रुग्णाला ॲडवाईस केलं जातं। विरेचन वमनानंतर सगळ्यात महत्त्वाचं आणि आत्ता शरद ऋतू चालू आहे याच्यामध्ये तर अजून जास्त महत्त्वाचं विरेचन पंचकर्म। विरेचन पंचक्रमामध्ये सेम तसंच स्नेहपानासाठी सामान्यतः हीच तुपं वापरली जातात। विरेचनाच्या प्रधान कर्मामध्ये माझी जी देण्याची पद्धत आहे ती 3 द्रव्यांनी मी विरेचन देतो, एक इच्छावेदी, दुसरं अभयादी मोदक आणि त्रिवृत्त स्नेह किंवा त्रिवृत्त अवलेह। इच्छावेदीनी जिथं रुक्षता आहे, वातप्रधानता आहे किंवा जिथं मला तीव्र शोधन जास्त अपेक्षित आहे अशा रुग्णांमध्ये मी इच्छावेदी वापरतो। जिथं मध्यम शोधन अपेक्षित आहे, थोडंफार कफाचं आधिक्य आहे अशा ठिकाणी मी अभयादी मोदक वापरतो आणि जिथं पित्त रक्ताची अवस्था आहे अशा ठिकाणी मी त्रिवृत्त अवलेह वापरतो। इच्छावेदी देण्याची पण माझी एक विशिष्ट पद्धत आहे, एक गोळी मी कुटून घ्यायला लावतो सकाळी, कुटून घेतल्यानंतर थोड्याशा मनुका फांटाबरोबर, इथं दिलं आहे 100 ग्रॅम मनुके हे 4 ते 6 लिटर पाण्यामध्ये रात्री भिजत ठेवायला लावले जातात, सकाळी कुस्करून त्याचं पाणी घ्यायचं असतं आणि त्या पाण्याबरोबर एक इच्छावेदीची गोळी कुटून घ्यायची, बरोबर 1 तास वाट बघायचा, ज्याचं कोष्ठ पाहण्यात आपल्याकडून जरी काही चूक झाली, मृदू असेल मध्यम असेल, अशा रुग्णांना एक गोळी दिल्यानंतर 1 तासाच्या आतच 2-3 वेग व्हायला लागतात, अशा रुग्णांना दुसरी गोळी देण्याची गरज पडत नाही। एका इच्छावेदीने 10 ते 12 चांगले वेग होतात आणि त्यांनी चांगली शुद्धी होते। ज्यांना 1 तास द्रव्य देऊन सुद्धा वेग येत नाही अशा रुग्णांना बरोबर 1 तासाने ही रिपीट केली जाते आणि बऱ्याच रुग्णांना पहिली इच्छावेदी कुठून दिल्यामुळं ज्यांना जर ऊर्ध्वप्रदेशी काही कफ असेल तर त्या पेशंटला एखादी उलटी होते आणि तो सगळा कफ पडून जातो आणि पुढचे जे वेग आहेत ते फार छान होतात। त्याच्यामुळे पहिली इच्छावेदी मी कुठून बारीक करून देतो आणि दुसरी इच्छावेदी अखंड देतो। ती दिल्यानंतर पेशंट्सला मनुका फांडचं जे पाणी आहे ते कपभर पाणी घ्यायला सांगितलं जातं आणि जसे जसे वेग येतील तशा तशा पद्धतीने आपण ते पाणी पुढं वाढवत जातो। अभयादी मोदकमध्ये सामान्यतः मी 3 गोळ्या वापरतो, झेंडूची अभयादी मोदक येते, इच्छावेदी वैद्यनाथची वापरावी, अभयादी मोदक झेंडूचा वापरावा आणि त्रिवृत्त अवलेह साधारणतः CNS कंपनीचा येतो, तोसुद्धा चांगला आहे। त्रिवृत्त अवलेचं साधारणतः मी 30 ते 40 ग्रॅम एवढा डोस देतो, काही लोक 100 ग्रॅमपर्यंत पण डोस देतात, पण 30 ते 40 ग्रॅमने जर चांगला स्नेहसिद्धी झालेली असेल रुग्णाची तर 40 ग्रॅमनेसुद्धा 10 ते 12 वेग चांगले येतात। फक्त त्रिवृत्त लेहचं जे विरेचन आहे ते दिवसभर चालतं, इच्छाभेदीचं विरेचन साधारणतः 4 ते 5 तासामध्ये होतं, अभयादीचं कधी 4-5 तासात होईल कधी 5-6 तास लागतील असं थोडंसं बदलतं, असा माझा अनुभव आहे विरेचनामधला। त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची
बस्ती चिकित्सा शास्त्रामध्ये ला अर्ध चिकित्सा असं म्हटलंय, म्हणजे जिथं आपल्याला कन्फ्युजन होईल किंवा जिथं आपल्याला कोणतीही गोष्ट करायला, म्हणजे रुग्णाला जर संसर्जन क्रम पाळणं शक्य नसेल, वमन करणं शक्य नसेल, विरेचन करणं शक्य नसेल, अशा ठिकाणी आपल्याला युक्तीने बस्ती ही चिकित्सा करता येते। याच्यामध्ये अनुवासन बस्ती आणि निरोह बस्ती, अनुवासन बस्तीसाठी साधारणतः आपल्याला अनुवासन तेल, स्नेहन तेल, स्वेदन बरड, कॉटन, रबर कॅथेटर आणि ग्लोव्ज अशी साधन सामग्री लागते। अनुवासन बस्तीचे हे वेगवेगळे व्हेरियंट्स किंवा वेगवेगळे द्रवद्रव्यांचा विचार करू शकतो, ज्याच्यामध्ये बलातेल असेल, शीरबला असेल, चंदनबला लक्षादी असेल, महानारायण असेल, धन्वंतर असेल, पिपल्यादी तेल आरशासाठी वापरलं जातं, सहचर सहचरादी मार्गावर उज्जन्य वातव्याधीसाठी वापरलं जातं, बालागुडीच्यादी तेल वातरक्तासारख्या व्याधींमध्ये वापरलं जातं, धन्वंतर तेल जिथं क्लेद अधिक आहे म्हणजे कुष्ठ आहे, प्रमेह आहे, अशा ठिकाणी वापरलं जातं, चंदनबलादी लक्षादी तेल जिथं पोषण करणं अपेक्षित आहे, शीरबला बला हे पोषणात्मक तेल म्हणून वापरले जातात। मी साधारणतः अनुवासन बस्ती 60 ml पासून 120 ml पर्यंत वाढवत जातो, फक्त 60 ml चाच प्रत्येक पेशंट्सला आसन असतं। रुग्णाचा जर धारण काळ चांगला असेल अनुवासनचा तर त्याच्यामध्ये 120 ml पर्यंत पण मी अनुवासन बस्ती देतो। त्याच्यानंतर निरोह बस्ती, निरोह बस्तीसाठी आपल्याला वेगवेगळे द्रवद्रव्य लागतात, याचा विचार करताना बस्ती क्वाथ भरड, बस्ती कल्क, मध, सैंदव, तेल किंवा घृत, बाह्य स्नेहन तेल, स्वेदन भरड, कॉटन, ग्लोव्ज, रबर कॅथेटर, काही याच्यामध्ये गुड आहे, काहीमध्ये गोमूत्र आहे, काहीमध्ये कांजी आहे, वेगवेगळ्या बस्तीनुसार त्याची द्रवद्रव्य ही बदलत असतात। सामान्यतः हे बस्ती वापरले जातात निरोहामध्ये, मध्यपंचमुलादी असेल, रासनावृषादी असेल, एरणमुलादी असेल, वैतरण असेल, पंचतिक्त निरोह असेल, मुस्तादी आपण असेल, तिक्तक्षीर असेल, द्राक्षादी निरोह असेल, लेखन बस्ती असेल किंवा शुक्राणी विबंधेशू असेल। याच्यातलं माझा वापरण्याचा जो सामान्यता प्रघात आहे तो म्हणजे द्विपंचमलादी बस्ती मी वात अधिक असल्यावर वापरतो, एरणमुलादी जो बस्ती आहे तो जिथं मार्गावरोधजन्य वातव्याधी आहे तिथं वापरतो, आमवातासारख्या व्याधीमध्ये वैतरण वापरतो, पंचतिक्त निरोह मी कुष्ठ, प्रमेह किंवा वातरक्त यांच्या अनुषंगाने जे व्याधी आहेत तिथं पंचतिक्त निरोह वापरतो, जिथं मज्जागत व्याधी आहे तिथं मी उस्तादी आपण जास्त वापरतो, जिथं अस्थिगत व्याधी आहे तिथं तिक्तक्षीर वापरतो, जिथं लेखन करायचं आहे तिथं लेखनीय बस्ती वापरतो, आणि PCOD सारख्या ज्या केसेस आहे किंवा शुक्र वह स्रोतस अवरोधजन्य ज्या काही व्याधी आहे किंवा अर्थवह स्रोतस अवरोधजन्य ज्या काही व्याधी आहेत तिथं शुक्र अनिल विबंधेशू हा बस्ती वापरला जातो। काही बस्तींचे आपण उदाहरणं बघूया, हे सगळ्यांना माहीत आहे, हा क्रम सगळ्यांनी लक्षातच ठेवायला हवा, परिचारकालाही अशा पद्धतीने सांगायला हवं, माक्सिंकम लवणम स्नेह कल्कम क्वाथमिती क्रमात कोणत्याही क्रमाने बनवलेला बस्ती हा चालणार नाही, शास्त्रादेश जो आहे त्याच पद्धतीने आपला बस्ती हा बनला पाहिजे। एरणमुलादी जर बस्ती बघितला, आता बस्तीच्या भरडी देण्याचं प्रमाण प्रत्येकाचं वेगवेगळं आहे, म्हणजे एक चमच्यापासून तर 10 चमच्यापर्यंत, एक चमच्यामध्ये किती भरड येते आणि तो चमचा कोणता वापरला जातो हा फार संशोधनाचा विषय आहे, खरं तर काहीतरी त्याचं प्रमाण असावं, शास्त्रानुसार असावं, ॲटलिस्ट एवढं जरी आपण करू शकलो तर आम्ही याचं काही वर्कआउट केलं आहे। जे कमी प्रमाणात बस्ती देतात त्यांच्यामध्ये काही प्रमाण वेगळं आहे, सामान्यतः मी जे माझ्या चिकित्सालयात वापरतो तो हा आहे की बस्ती क्वाथ भरड 100 ग्रॅम, बस्ती कल्क 22.5 ग्रॅम, मध 60 ग्रॅम, सैंदव 5 ते 10 ग्रॅम, मूर्छित तिळतेल 60 ml ते 120 ml, स्नेहनासाठी मी सांगितलं की 65 ml तेल आपल्याला सामान्य माणसासाठी सफिशियंट होतं, स्वेदन भरड 25 ग्रॅम, ग्लोव्ज कॅथेटर, मदनफळ 20 ग्रॅम, हे पण कमी जास्त थोडंसं करावं लागतं, पेशंटचं निरोहन कसं होतं त्याच्यानुसार आपल्याला मदनफळाची मात्रा ठरवावी लागते, आणि याच्यामध्ये गोमूत्र हे 50 ml आहे एरणमुलादी बस्तीचं। अशा पद्धतीने आपल्याला हे बस्ती वापरता येतात। याच्यापेक्षा कमी प्रमाण वापरायचं असेल
तर साधारणतः 30 ग्रॅम भरड काही लोक वापरतात, त्यांनी कल्क 5 ग्रॅम वापरावा असं माझं मत आहे, आणि बाकीचं प्रमाण बऱ्यापैकी सेमच ठेवावं असाही काही वापरण्याचा काही लोकांचा प्रगत आहे. वैतरण बस्तीमध्ये चिंच, गूळ, सैंदव, तेल, गोमूत्र, याच्यातली जी गोमूत्राची मात्रा आहे 320 ml ही पहिल्या दिवशी कोणीही वापरू नये. 60 ml सुरू करावं, रुग्णाकडे लक्ष देत राहावं, आणि मग हळूहळू 320 ml वाढवायला हरकत नाही असं माझं मत आहे. प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं. मुस्तादी आपण बस्ती जो मी बनवतो तो असा आहे, 37.5 ग्रॅम भरड घेतो, त्याच्यामध्ये 480 ml पाणी टाकतो, त्याचं उकळून 120 ml शिल्लक ठेवतो, 120 ml शिल्लक ठेवल्यावर त्याच्यात 120 ml दूध टाकतो, उकळून 120 ml परत शिल्लक ठेवतो, आणि त्याच्यामध्ये अस्थिमज्जा घृत मांसरस मिळणं प्रत्येक वेळेस शक्य होत नाही, तर त्याला उपाय म्हणून अस्थिमज्जा घृत साधारणतः 40 ग्रॅम असा जवळपास 160 ग्रॅमचा बस्ती मी मुस्तादी आपणचा देतो. जर निरूहन त्याचं मुस्तादी आपणचं लगेच होत असेल तर त्याची क्वांटिटी कमी केली जाते, कारण तो ॲटलिस्ट काही काळ टिकला पाहिजे. जेवढा मुस्तादी आपण टिकेल तेवढे रिझल्ट्स आपल्याला जास्त चांगले मिळताना दिसतात. तसाच हा तिक्तक शीर आहे, बहुतेक इथं नाही घेतलेला, तिक्तक शीरचं प्रमाण पण तसंच आहे, साधारणतः 30 ग्रॅम भरड घेणं, 5 ग्रॅम त्याचा कल्क वापरणं, आणि 30 ग्रॅममध्ये परत 480 ml पाणी, 120 ml शिल्लक, 120 ml दूध, आणि त्याच्यामध्ये मग गरजेनुसार घृत वापरता येतात. तिक्त घृत, महातिक्त घृत, दाढीमादी घृत, कुठं जायचं आहे त्याला त्याच्यानुसार, किंवा अस्थिमज्जा घृतासारखे सुद्धा घृत आपल्याला त्याच्यातून वापरता येतात. पुढचं नश्यकर्म, नश्यकर्मामध्ये पण स्नेहल तेल, स्वेदन भरड, गंडूचूर्ण आणि नश्यतेल एवढं आपल्याला लागतं. याच्यामध्ये जर आपण द्रव्य बघितले तर आपल्याला अणुतेलाने, षडबिंदू तेलाने, पंचेंद्रिय वर्धन तेलाने आणि गोघृताने किंवा वचा तेलाने सुद्धा नश्य करता येतं. जिथं पंचेंद्रिय वर्धन त्या शब्दातच वाक्य आहे, जिथं आपल्याला वर्धन अपेक्षित आहे तिथं पंचेंद्रिय वर्धन वापरावं, जिथं शोधन अपेक्षित आहे तिथं षडबिंदू किंवा वचा तेलासारखी नश्य वापरावी, आणि जिथं शमन अपेक्षित आहे किंवा शमन आणि थोडंसं शोधन असं अपेक्षित आहे तिथं अणुतेलासारखी नश्य वापरावी, किंवा शूरशीलसारखे जे जर पित्ताचं काही घटक असतील तर तिथं गोघृतासारखी नश्य आपल्याला वापरता येतं. ऑपरेट का होत नाही बरं, इथं जे नश्य करताना जे धूमपान दिलं जातं, मी शोधन नश्य ज्यावेळेस आपण करत असतो त्यावेळेस शोधन धूम वापरलं पाहिजे, शमन नश्य करत असतो त्यावेळेस शमन धूप वापरली पाहिजे, त्याचे इथं काही द्रव्य दिलेले आहेत, किंवा जिथं आपण ब्रोहन नश्य करत असतो किंवा वर्धन नश्य करत असतो तिथं ह्या मृदू धूम वापरल्या पाहिजेत, याच्यासाठीचे जे सगळे द्रवद्रव्य आहेत ते इथं आलेले आहेत. त्यामुळं थोडंसं स्पेसिफिक अजून जर आपण गेलो तर रिझल्टसुद्धा स्पेसिफिक येतात. कॉमन धूप किंवा कॉमन धूप वापरण्यापेक्षा सगळीकडंच जरा तीक्ष्ण धूप, मध्य धूप किंवा मृदू धूप असं जर वापरलं तर अजून चांगले रिझल्ट्स यायला आपल्याला मदत होते. आलीच नाही का स्लाइड? ठीक. गंडूष किंवा कवलचे सुद्धा बेसिकली ज्यावेळेस नश्य करतो त्यावेळेस धूमपान पण द्यायला लागतं आणि गंडूष किंवा कवल पण करावं लागतं. त्याच्यासाठी आपण स्नेहन गंडूष किंवा शमन गंडूष किंवा शोधन गंडूष किंवा रोपण गंडूष असे वेगवेगळे दोषानुसार आपल्याला गंडूष किंवा कवल वापरायला लागतात. त्याच्यानुसार वातव्याधीसाठी जर वापरणं असेल तर उष्ण मधुर आम्ल लवण रसाचे गंडूष किंवा कवल वापरावं लागतात. मधुरसाठी मधुर शीत तिक्तक अशा रसाचे, कपासाठी तिक्त उष्ण वृक्ष कटू आम्ल रसाचे, आणि व्रणांसाठी कषाय मधुर रसाचे द्रवद्रव्य आपल्याला वापरायला लागतात. गंडूष धारणासाठी वेगवेगळे द्रव्य आहे, स्नेह आहे, क्षीर आहे, मधुदकम आहे, शुक्तम आहे, मध्यम आहे, मूत्रम आहे, धान्यामला आहे,
हे सगळे आपल्याला गंडूससाठी वापरता येतात. स्वस्थ रक्षणार्थ जे काय गंडूष वापरायला सांगितलंय, तिळतेलाचं गंडूष मी साधारणतः व्हेरिकॉज वेन्समध्ये हे गंडूष बऱ्यापैकी वापरतो आणि याचे खूप सुंदर रिझल्ट्स मिळतात. तिळतेलाचं गंडूष किंवा ज्यांच्या हिरड्या ओपन्स होत आहेत लवकर अशा रुग्णांमध्ये सुद्धा स्वस्थ रक्षणार्थ जे गंडूष सांगितलंय ते वापरायला हरकत नाही. ज्यांना दंतहर्ष फार होतो त्या रुग्णांमध्ये तिळाचे कलकाचं जे गंडूष आहे ते चांगले रिझल्ट्स देतं. पुढचा रक्तमोक्षण, रक्तमोक्षणासाठी जे औषधी लीच वेगवेगळ्या व्याधींसाठी आपल्याला लीच थेरपी करता येते. व्हिडिओ असेल बोलतो त्याच्यानंतर सिरावेद, त्याच्यासाठी लागणाऱ्या गोष्टी स्काल्फेन, स्पिरिट स्वॅप, ग्लोव्ज, मायक्रोपेअर स्टिकिंग, कपिंग थेरपी. याच्याही मासगत व्याधीमध्ये किंवा मी विशेषताने श्वित्र आणि इंद्रलुप्त याच्यामध्ये कपिंग थेरपी सगळ्यात जास्त वापरतो. आपल्याला तिथल्या भागाला प्रच्छन्न करून छान रक्तमोक्षण तिथून करता येतं. हा एक छोटा व्हिडिओ आहे आणि याचे रिझल्टसुद्धा खूप सुंदर मिळतात. ते पूर्ण गोल राउंड मध्ये शित्र होत तिला, आता फक्त एवढंच राहिले. आयुर्वेद जर प्रॅक्टिस करायची असेल तर आपले 100% त्याला द्यावे लागतील. आज आपण आयुर्वेद प्रॅक्टिस करताना ॲलोपॅथीच्या काही औषधांची मदत घेतो. खरं तर आजपर्यंत 13 वर्षामध्ये साध्या क्रोसिनची सुद्धा मला गरज पडलेली नाही आणि पडणारसुद्धा नाही 15 बेडचं आयुर्वेद हॉस्पिटल चालवत असताना. त्यामुळे कुबड्यांची आपल्याला गरज नाही आहे. आपल्याला गरज आहे फक्त समग्रता म्हणजे डेडिकेशन असण्याची, आणि तीच कुठंतरी आपल्यामध्ये कमी होताना दिसते. म्हणजे एका सामान्य घरातल्या मुलाला 15 बेडचं आयुर्वेद हॉस्पिटल आणि 1.5 ते 2 वर्षामध्ये 51 बेडचं आयुर्वेद हॉस्पिटल करणं शक्य आहे. जर 2010 विचार केला तर 2-व्हीलरवर रेंटवर जागेवर सुरू केलेलं क्लिनिक आज स्वतःच्या 2500 स्क्वेअर फूटमध्ये आत्ता उभं आहे आणि तुम्हाला 1.5 ते 2 वर्षामध्ये स्वतःच्या 12000 स्क्वेअर फूटमध्ये 51 बेडचं आयुर्वेद हॉस्पिटल उभं राहताना दिसेल. हे फक्त डेडिकेशनमुळे शक्य आहे. तुम्हाला उठताना जागताना बसताना 100% आपले द्या. आपण देताना जर हात ठेवून दिले करून बघू होणार नाही. मला हे करायचंच आहे का? बरेचसे विद्यार्थी किंवा काही अजूनही वैद्य विचारतात हा पेशंट माझ्याच्याने बरा होईल का. मी असं त्याला म्हणतो तुला ज्यावेळेस असं वाटतं त्यावेळेस तो होणारच नाही. अशा पेशंटला तू हातच लावू नको. तुला ज्यावेळेस वाटेल की मी याला बरं करू शकेल त्याच वेळेस तो बरा होणार आहे आणि हाच
मेसेज त्या रुग्णालाही देता आलं पाहिजे की तू आयुर्वेदाने बरा होणार आहे, तू निर्विकार आयुर्वेदनी बरा होणार आहे, तू निलेश लोंढेनी बरा होणार आहे, हा मेसेज त्याच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, तर तो रुग्ण तेवढ्या डेडिकेशन्सनी तयार होतो आणि तो खरोखर बरा होतो. जोपर्यंत आपणच कॉन्फिडन्स नसू, आपला आत्मविश्वास कमी असेल, हे करू की ते करू, सकाळी जॉब करून संध्याकाळी ओपीडी करू, करूच नका. जॉब करून मस्त 8 तास निवांत राहा. उगाचच अर्धवट काही करण्यात काही फायदा नाही. तुम्ही बघितलं असेल दुधापासून तूप बनताना त्या दुधामध्ये जर तूप राहिलं तर ते तूप खराब होतं. तसं तुम्ही प्रॅक्टिस करत असताना जर अर्धवट असाल तर ना तुम्ही जॉब एन्जॉय करू शकणार आहे, ना नोकरी एन्जॉय करू शकणार आहे, ना तुमचा व्यवसाय एन्जॉय करू शकणार आहे. ज्या दिवशी तुम्ही प्रॅक्टिसला उतराल त्या दिवशी 2 वेळा मला फक्त जेवायला मिळालं पाहिजे एवढंच माझी अपेक्षा आहे अशी ठेवून उतरा. तुम्हाला आयुर्वेद 100 नाही 200 नाही 1000 पटीनी देतो, हे त्याचं उत्तम उदाहरण आम्ही दोघं आहोत. कारण फक्त एकच इच्छा की आयुर्वेदासाठी काहीतरी करायचं, म्हणजे 15 बेडचं आयुर्वेद हॉस्पिटल होणं शक्य आहे, कॅशलेस फॅसिलिटी येणं शक्य आहे, CGHS पण येणं शक्य आहे, NABH पण येणं शक्य आहे. हे फक्त डेडिकेशनने होतं आणि फक्त आपल्या आत्मविश्वासाने होतं. त्यामुळं जेवढं शक्य होईल तेवढं डेडिकेशननी करा. कर्णपुरण आपण याला फार लाईटली घेतो, पण कर्णनादासारखे रुग्ण आहेत, त्या रुग्णांना घरी कर्णपुरण देण्यापेक्षा क्लिनिकमध्ये बोलवा. त्यांचं छान स्नेहन तेल स्वेदन करून गंडूसचूर्ण करून कर्णपुरण जर केलं तर खूप सुंदर रिझल्ट्स येतात असा माझा अनुभव आहे. कर्णनाद असेल, टिनिटस असेल, ज्याला ॲलोपॅथीमध्ये विशेष औषधं नाही, अशा रुग्णांमध्ये बिल्वादी तेल असेल किंवा ज्यांच्यामध्ये कफाधिक्य आहे तिथं क्षार तेलसुद्धा वापरू शकता, अशा रुग्णांमध्ये कर्णपुरण उत्तम रिझल्ट्स देतं. म्हणजे आपण ज्या कर्मांना लाईटली घेतो आहे आणि घरी करा सांगतोय, ते कर्म त्याची व्हॅल्यू तुमची जेव्हा वाढेल किंवा त्याचे रिझल्ट जेव्हा वाढतील, जेव्हा तुम्ही स्वतः त्यांना त्या प्रोसिजरसाठी आपल्याकडे बोलवा. साधं ड्रेसिंग करणं ॲलोपॅथी हॉस्पिटल्सचे जे पेशंट्स असतात ड्रेसिंग ते करू शकतात की नाही, करू शकतात. म्हणजे त्यांना तुम्ही जर कॉटन दिला, ग्लोव्ज दिले, बिटॅडिन दिलं, ते घरी करू शकतील. कोणता ॲलोपॅथीचा डॉक्टर घरी जाऊन ड्रेसिंग करा असं सांगतो मला सांगा, जे सिम्पल टू सिम्पल ड्रेसिंग असलं तरी, कारण त्यांनी सवय लावली रुग्णांना, ही गोष्ट इथंच येऊन करायची असते. कोणता ॲलोपॅथीचा डॉक्टर घरी सलाईन घ्यायला सांगतो, नाही सांगत. जरी त्याला 1 तास 24 तासात सलाईन द्यायचं असलं तरी तो रुग्णाला 24 तास ॲडमिट करून ठेवतो आणि रुग्ण राहतो. आपण सवय लावत नाही, याचा परिणाम म्हणून रुग्णांना बस्ती पण लोक घरी द्यायला लागले. असं जर तुम्ही केलं तर तुम्हाला रिप्लेस व्हाल काही दिवसांनी, लोक ऑनलाईन बस्ती घेतील. आत्ताच सुरू केलं आहे. काल माझ्याकडे एक रुग्ण आली होती, एका ॲलोपॅथीचा डायबेटोलॉजिस्ट घरी हळदीच्या पाण्याचा बस्ती घ्या सांगतो, तुमची शुगर कमी येईल. तुम्ही रिप्लेस होणार काही दिवसांनी. तुम्ही जर सिस्टीम उभारली नाही तर यू विल बी रिप्लेस. आज ज्यांना असं वाटतंय की आम्ही औषधाद्वारे रुग्णांना बरं करू त्यांनी डोक्यातून काढून टाका, त्यांचा काळ संपला असं मी म्हणतो. कारण औषधांनी बरं करण्यात जर AI आलं, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलं, तर तुमच्यापेक्षा 10 पटीनी बुद्धी त्याच्याकडे येईल. तो रुग्णाला आयडेंटिफाईड करणार, त्याचे प्रॉब्लेम्स आयडेंटिफाय करणार, त्याचे मेडिसिन आयडेंटिफाईड करणार आणि तो त्याला मेडिसिन्स देणार. म्हणजे यू विल बी रिप्लेस 100% बाय मेडिसिन्स. तुमच्याकडे एकमेव शस्त्र अस्त्र असं आहे आज डॉक्टर म्हणून, ते आहे पंचकर्म. हे कधीही विसरू नका. रुग्णाला मी सगळ्या माझ्या स्टुडंट्सला सांगत असतो, आपल्याला रिझल्ट फक्त पंचकर्माने द्यायचे आहेत, आपल्याला रिझल्ट औषधांनी द्यायचे नाहीत. हे पंचकर्म केलं आणि मी बरा झालो असाच संदेश रुग्णांमध्ये गेला पाहिजे, तर आणि तरच तुम्ही पुढं भविष्यामध्ये टिकू शकाल आणि वाढू शकाल आणि मग तुमची हॉस्पिटल उभी राहू शकते. कारण ऑनलाईन कन्सल्टेशन आज तुमच्यापेक्षा 1000 पटीने हुशार लोक तुमच्या समोर येतात. आज ऑनलाईन कन्सल्टेशनला तुमची कॉम्पिटिशन कोणाबरोबर आहे? फक्त तुम्हाला वाचू कोण शकणार आहे ते म्हणजे पंचकर्म. आणि पंचकर्मामध्ये तुम्ही जेवढ्या प्रोसिजर स्वतः कराल, स्वतः इन द सेन्स स्वतःच्या सिस्टीम्समध्ये कराल, स्वतः म्हणजे आज निर्विकार आयुर्वेद हॉस्पिटलला 20+ पंचकर्म चालले आहेत, मला एकही प्रोसिजर्स करायला लागत नाही. सगळी बाय डिफॉल्ट सिस्टीम करते, फक्त मला फक्त वॉच करायला लागतं. वॉच करायला पण निर्विकार आयुर्वेद हॉस्पिटलमध्ये 6 डॉक्टर्स ऑलरेडी हे वॉच करायला आहेत, आलं लक्षात? आणि मग त्यांच्यातून फिल्टर होऊन ते माझ्याकडे येतं.
म्हणजे आपल्याला भविष्यामध्ये ॲलोपॅथी कन्सल्टंट सारखं काम करता यायला पाहिजे. आपल्या खाली 5-6 डॉक्टर्स असायला पाहिजे, त्या 5-6 डॉक्टर्सच्या हाताखाली 30-40 स्टाफ असायला पाहिजे. अशा सिस्टीम्स उभारणं शक्य आहे का? तर शक्य आहे. नेत्रतर्पण खूप सुंदर रिझल्ट्स देणारी गोष्ट, कर्णपूर्णसारखीच. त्याच्यात फार डिटेल्समध्ये साधं त्रिफळावृताने सुद्धा नेत्रतर्पण केलं तरी कितीतरी रुग्णांचे चांगले रिझल्ट्स मिळतात. याच्याकडे आपले वेगवेगळे तज्ञ आता तयार होत आहेत. त्रिफळावृताऐवजी वेगळे घृत, वेगळे काढे, क्षीर धावन असे वेगवेगळे प्रकार याच्यामध्ये करता येतात. हे तर मी बेसिक फक्त घेतलं आहे. नेत्रतर्पण, शिरोअभ्यंग हे सुद्धा फार, शिरोधारा हेही फार रिझल्ट देणाऱ्या गोष्टी आहेत. शिरोधाराचं सामान्यतः मी असं वर्गीकरण केलं आहे, वातप्रधान जर व्याधी असेल शिरस्थ, तर तिथं क्षीरबाला तेल, धन्वंतर तेल किंवा बलातेलाने, आपल्याकडे एकाच तेलाने सगळ्या शिरोधारा करण्याचा प्रघात आहे. पण थोडंसं अजून तुम्ही पुरुषम पुरुषम विक्षम असं जर गेलात किंवा प्रत्येक व्याधीनुसार रुग्णानुसार जर अजून काही ड्रग चॉईस केले तर अजून चांगले रिझल्ट्स मिळतात. वातप्रधानला शिरबाला, धन्वंतर तेल, बाला तेल, पित्तप्रधानला चंदनबाला तेल, यष्टी मधु तेल, शिरबाला तेल, कफप्रधान असेल तर येलादी कार्पश्यादी तेल, निद्रानाश असेल तर ब्राह्मी तेल, खालित्य पालित्य असेल तर भृंगराज तेल, सोऱ्यासिस डँड्रप असेल तर दुर्दुरपत्रादी केरम, तक्रधारा. तक्रधारामध्ये पण अजून डिटेल्समध्ये आपल्याला करता येते तक्रधारासुद्धा. तक्रधारेला सामान्यतः आमलकी कॉथ वापरला जातो. चूर्णामध्ये जर कफप्रधान असेल तर मुस्ता चूर्ण वापरता येईल, म्हणजे जिथं कंडू असेल सोरॅसिसच्या रुग्णांना, किंवा दारुणशिका असेल किंवा डँड्रप असेल, जर कंडू असेल तर मुस्ता चूर्ण प्रधान तक्रधारा करा. जर उष्णता, डोकं जास्त गरम राहत असेल, फोड्या येत असतील, तर तिथं पित्तप्रधानसाठी यष्टी चूर्ण वापरा तक्रधारेसाठी. कफवातप्रधान असते तेल बिल्वमूळसारखी औषधं आहेत, आणि पित्तवात असेल तर शतावरीसारखी औषधं ही तक्रधारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला वापरता येतात. स्थानिक बस्ती, बस्ती, धारा, पिचू आणि स्नेहन, ह्या चार गोष्टी सामान्यत आपण स्नेहनामध्ये बघतो. माझा असा मत आहे किंवा माझा असा वापरण्याची पद्धत आहे, जर आपल्याला तेल जास्त काळ तिथं ठेवायचं असेल तर बस्ती, स्थानिक बस्ती वापरायला हवे. पिचू जो आहे त्याच्यापेक्षा जास्त काळ पिचू राहतो. प्रत्येकाची चिकित्सेची जी पद्धत आहे ती बस्ती, पिचू, धारा आणि स्नेहन, म्हणजे कमी काळासाठी, म्हणजे जर दोष कमी प्रमाणात असतील तर स्नेहन वापरा, त्याच्यापेक्षा थोडे जास्त प्रमाणात असतील तर बस्ती वापरा, त्याच्यापेक्षा अधिक प्रमाणात असतील तर पिचू वापरा. आणि धारा ज्या आहेत तिथलं जर संवाहन वाढवायचं असेल, रक्तसंचार वाढवायचा असेल तर धारा वापरा. अशा पद्धतीने मी माझ्या चिकित्सालयामध्ये याचा वापर करतो. याच्यासाठी पात्रांचाही वापर करतात, याच्यासाठी तेलं वेगवेगळी वापरता येईल, दोषानुसार वापरता येईल. तीच तेलं मी मगाशी जशी सांगितली तशी आहेत. याच्यासाठी पात्रंसुद्धा आपल्याला वापरता येतात. डायरेक्टली पिठाची पण करता येते, पण ती जास्त वेळ राहत नाही, त्याच्यातून लिकेज होतं, म्हणून पात्र वापरायला हरकत नाही. हृदयबस्ती, तसंच हृदयबस्तीमध्ये हे काही रेफरन्स आहेत. साधारणतः आपल्याला वेगवेगळ्या आजारासाठी वेगवेगळ्या हृदयबस्ती अशाही वापरता येतात. मग तिथं श्वास असेल, सर्दी असेल, अरोचक असेल, ब्लॉकेजेस असतील, पित्तवृद्धी असेल, हायपरटेन्शन असेल किंवा ओजक्षय असेल, अशा वेगवेगळ्या कंडिशन्समध्ये वेगवेगळे हृदयबस्ती असंसुद्धा आपल्याला वापरता येतं. किंवा पाल्पिटेशन्स असेल त्याच्यासाठी वेगळा हृदयबस्ती असासुद्धा आपल्याला वापरता येतो. जो ज्या प्रकारचा आजार आहे आजारानुसार जर वापरले तर अजून चांगले रिझल्ट्स आपल्याला मिळतात. जानुबस्ती, तसाच स्थानिक बस्तीचा प्रकार, जानुबस्ती, कटीबस्ती, पिचू मी मागाशी सांगितल्याप्रमाणे, रुग्णाला जर घरी द्यायचं असेल, एकदा करून दाखवलं आणि रुग्णाला घरी दिलं. माझी अजून एक पिचूची थोडीशी पद्धत आहे, मी त्याच्यावर जो फूड रॅप येतो, आपलं अन्न जे पॅक होऊन येतं, तर त्या फूड रॅप मी त्या पिचूच्या बाजूनी पॅक करून देतो. त्याच्यामुळे पिचू जे आहे तो जास्त काळ राहतो,
आणि दुसरा त्या फूड रॅपचा फायदा जो आहे तिथं थोड्या प्रमाणात स्वेदन पण होतं, म्हणजे स्नेहना आणि पिचूने स्नेहन होईल आणि काही प्रमाणात स्वेदन होईल. त्याचा एक छोटा व्हिडिओ बघूयात आपण कसा केला जातो तो. छान चिटकून राहतो हा, अशा पद्धतीने पिचू करायला हरकत नाही. पादाभ्यंग, असं वाटतं कोणीतरी आपल्या पायाला रात्री झोपताना छान मालिश करून द्यावी, वाटतं ना? सगळ्यांना पादाभ्यंगाचं महत्त्व माहितीच आहे. पादाभ्यंग करण्याच्या जे शस्त्र म्हणूयात किंवा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला हे करता येईल, हे वुडन हँडल असलेले काशाच्या वाटीचे पादाभ्यंगाचे काशाची वाटी आहे ही, याने आपल्याला स्वतःला हाताने करायला लागतं. याने जे आहे आमच्या इथं प्रत्येक पंचकर्माच्या पेशंट्सला, म्हणजे किती आपण म्हटलं तर थेरपिस्ट 10 मिनटं फक्त पादभागी स्नेहन किंवा पादाभ्यंग करू शकत नाही. आपण टेक्निकली करू शकतो का याचा विचार करा, आणि त्याच्याबरोबर त्याला सर्व शरीराचं पण स्नेहन करायचं असतं. तर अशा केसेसमध्ये आम्ही अशा केसेस म्हणण्यापेक्षा प्रत्येक पंचकर्माच्या केसेसला आमच्याकडं 10 मिनटाचं पादाभ्यंग कंपल्सरी होतं. जर तुम्ही वेगळं काही दिलं, जर रुग्ण एखाद्या ठिकाणी पंचकर्म करून आलेला असला आणि आमच्याकडे पंचकर्म केलं तर पुढच्या वेळेस तो दुसरीकडे पंचकर्माला जात नाही. त्याचं कारण त्याला दिलेली सर्व्हिस, त्याला दिलेली सिस्टीम्स, त्याला दिलेल्या ॲडिशनल गोष्टी, आणि याचे आम्ही 1 रुपयाही चार्ज घेत नाही. कारण आपल्याला पण 10 ते 15 रुपये जास्तीत जास्त लाईट बिल येईल, त्याच्या पलीकडे तर फार खर्च येत नाही. म्हणजे ज्यावेळेस पंचकर्माच्या, आणि मग त्याला सांगता येते की बाबा तुझे रुटीनली लोक 50 रुपये याचे घेतात चार्जेस, तुझे 8 दिवसांचे 400 रुपये होतात, म्हणजे लोकांना डिस्काउंट हवा असतो, तर बाबा तुझे 400 रुपये आम्ही याच्यात मायनस केले. म्हणजे तो हॅपी झाला, त्याचे 400 रुपये कमी झाले, आपण हॅपी झालो की त्याला आपण एक्स्ट्रा सर्व्हिस दिली, आणि ही सर्व्हिस कोणीच देत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जेवढ्या एक्स्ट्रा सर्व्हिस द्याल तेवढं याच्यामध्ये तुम्हाला रुग्णांना फायदा देता येतो. बरीचशी लोकं ही इन्स्ट्रुमेंट ओरिएंटेड असतात, म्हणजे मला काहीतरी हाताने न करता काहीतरी इन्स्ट्रुमेंटनी केलं आणि मग मला फार फायदा झाला, अशा मानसिकता अनेक लोकांची असते. अशा लोकांसाठी हे इलेक्ट्रिकल पादाभ्यंगाचं काशेवाटी आहे. याच्यामध्ये हे इलेक्ट्रिकली हे फिरतं, याच्यामध्ये 3 शेप तुम्ही बघताय खाली. एक कोनिकल शेप आहे जो चेहऱ्यासाठी वापरता येतो, दुसरा फ्लॅट शेप आहे जो आपल्याला बॉडीच्या कोणत्याही पार्टसाठी वापरता येतो, आणि तिसरा जो आहे डॉटेड आहे हा पादाभ्यंगासाठी वापरता येतो. तर पादाभ्यंगाला तुम्ही बघितले 1, 2, 3 असे वेगवेगळे ऑप्शन्स आपल्याला रुग्णांना देता येतात, आणि त्याच्यातून रुग्णांना, कारण पादभागी जर तुम्ही जेवढं स्नेहन कराल तेवढे रुग्ण जे आहेत ते मनातून हॅपी होत असतात. त्याच्यामुळे रुग्ण जेवढा आनंदी राहील तेवढं तुमच्यासाठी चांगला राहील. एक छोटा व्हिडिओ प्ले. अशा पद्धतीने आपल्याला पादाभ्यंग ही सुद्धा एक स्पेशल सर्व्हिस आपल्या पंचकर्मामध्ये ॲड ऑन करता येते. उत्तर बस्ती, याच्यासाठी लागणारे जे घटक आहे ते उत्तर बस्ती तेल, आई आई कॅनोला,
सिरिंज, योनी दावन कॉद बरड, योनी दावन दुपन, योनी पिचू आणि ग्लोव्ज, याच्यामध्ये वेगवेगळे तेलं वापरता येतात. शार्क असेसाठी जे तेल आहे ते विशेषतः ट्यूबल ब्लॉकमध्ये वापरलं जातं. हलघृत हे बृहणासाठी वापरलं जातं. शतावरी घृतही बृहणासाठी वापरलं जातं. शमनासाठी शतावरी तेल वापरलं जातं आणि शोधनासाठी सहचर तेल वापरलं जातं. अशा पद्धतीने आपल्याला उत्तर बस्ती वेगवेगळ्या रुग्णांमध्ये करता येतात. पुरुषांमध्येही मार्गावरोजन्य जर युरेथ्र स्ट्रिक्चरसारख्या गोष्टी असतील तर चंदनबाला लक्षादी सहचर तेल याचं कॉम्बिनेशन्स वापरलं जातं. किंवा पित्तच काही व्याधी असतील तर शतावरी घृतासारखे तेल वापरली जातात. याच्यामध्ये त्याच्यानंतर योनी पिचू हा सुद्धा सगळ्यात जास्त वापरता येतो. मग फलघृताचा शतावरी घृत, शतावरी तेल किंवा सहचर तेल म्हणजे शोधन, शमन, बृहन, आपल्याला काय कर्म करायचं आहे त्याच्यानुसार हे पिचू आपल्याला वापरता येतात. ते बनवून देणं आपल्याला शक्य आहे. रुग्णालाही व्यवस्थित घेणं शक्य आहे. त्याच्यामुळे जेवढ्या तुम्ही चांगल्या प्रोसिजर्स रुग्णांकडून कराल तेवढे रिझल्ट तुमचे वाढतील. त्याच्यानंतर लेप थेरपी, सगळ्यात जास्त चांगली रिझल्ट देणारी थेरपी म्हणून लेप थेरपीकडे बघायला हरकत नाही. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लेप्स आपल्याला वापरता येतात. विषग्न लेप आहे, वर्ण्य लेप आहे, दोषग्न लेप आहे, शोथग्न आहे, भग्न संधानकर आहे, अशा पद्धतीचे लेप आपल्याला वापरता येतात. हा एक भग्न संधानकर लेप आपल्याला वापरता येतो. अग्निकर्म, मी मगाशी सांगितलं की प्रत्येक गोष्टीसाठी रुग्ण आपल्याकडं आला पाहिजे, त्याला घरी हे सगळं काही करता आलं नाही पाहिजे. अग्निकर्म त्याच्याही करण्याच्या दोन पद्धती आहेत. अग्निकर्माच्या शलाका वापरता येतात. वेगवेगळ्या सप्तधातू, लोहशलाका, ताम्रशलाका अशी वापरता येते. किंवा काहींची कॅपॅसिटी चांगली असेल तर सुवर्णशलाकासुद्धा वापरता येते. त्याचे वापर जर बघितला वातरोग, स्नायुगत वात, मांसगत वात, संधिगत वात, मसल स्पाज्म, कॉर्न वाट किंवा मोल रिमोल याच्यासाठी आपल्याला हे अग्निकर्म करता येतं. एक जे कोल्हापूरचे वैद्य आहेत ते अर्बुदमध्ये अतिशय उत्तमरित्या अग्निकर्माचा वापर करतात. त्यांचे यूट्यूबवर तिवारी म्हणून आहे, बहुत तिवारी की काय नाव आठवत नाही मला, पण त्यांचे अग्निकर्माचे अर्बुदमध्ये अतिशय उत्तमरित्या ते अग्निकर्म करतात. त्यांचे आपल्या फेसबुकवर बऱ्यापैकी व्हिडिओ असतात. म्हणजे अग्निकर्माचं एक्सटेंट जे आहे ते भरपूर आपल्याला वापरता येतं. अग्निकर्म आपल्याला अग्निकर्म करताना लागणारं मटेरियल अग्निकर्म शलका, तिथं जर जखम झाली तर ती धावण्यासाठी त्रिफळा कॉद, हरिद्राचूर्ण, कुमारी किंवा मधुसर्पी लावून आपल्याला ते व्रणरोपण करता येतं. विद्धकर्म पाठीमागच्या वेळेस, याच्या पाठीमागच्या वेळेस झालं होतं अर्थात चंद्रकांत चंद्रकुमार देशमुख सरांचं, तर ते सगळ्यांनी अनुभवलं असेल. त्याच्यासाठी सुद्धा रुग्णाला आपल्याकडेच यायला लागतं. तुम्हाला सगळं पंचकर्म माहिती आहे याला काहीही अर्थ नाही. तुम्ही थर्ड इयरमध्ये शिकलाय, फोर्थ इयरमध्ये शिकलाय, पण त्याचं एज्युकेशन जर तुम्ही करू नाही शकला तर काहीही फायदा होणार नाही असं मला वाटतं. तुम्ही आत्ता बघितलं असेल पाठीमागच्या आपण 1.5-2 तासापासून किती प्रकारची पंचकर्म करता येतात, किती प्रकारचे उपकर्म करता येतात, किती प्रकारच्या प्रोसिजर्स करता येतात. म्हणजे आपल्याला जर ठरवलं तर खरोखर आपल्याला वेळच मिळणार नाही एवढे प्रोसिजर्स आहेत आपल्याकडं. आणि त्याचं सेपरेशन जर करायचं ठरवलं आणि त्या करायच्या ठरवल्या, म्हणजे आयुर्वेदाने खरोखर अथांग सागर दिला आहे. तुम्ही त्याच्यातलं काय एक थेंब घ्यायचा का किती बादल्या भरून घ्यायचा हे तुम्ही तुमचं ठरवायचं आहे. आणि फक्त ठरवायचं आहे, एकदा ठरवलं की ते करता येणं शक्य आहे. म्हणजे आत्ता मी काल सकाळीच व्हिडिओ पाहिला, शिवाजी महाराजांच्या काळात जे 16 मावळे 2000 लोकांशी लढणं शक्य आहे,
पावन खिंड लढवताना आपले 1500 की 1000 मावळे 10,000 लोकांना 10 तास एका ठिकाणी थांबवणं शक्य आहे? म्हणजे आपल्यामध्ये किती कॅपॅसिटी आहे, ती फक्त आपण वापरली पाहिजे. जर ती वापरली नाही तर जसं आपलं शेपूट गळून गेलं तसे आपले हातपाय गळून जातील. कारण नुसती बुद्धी नाही वापरायची, पंचकर्मामध्ये तुम्हाला हातपाय वापरायचे. आणि हे एकमेव अशी गोष्ट आहे की ही रिप्लेस नाही होणार आहे, तुमची बुद्धी रिप्लेस होणार. लक्षात घ्या माझं वाक्य, तुमची बुद्धी रिप्लेस होणार आहे AI ने. आर्टिफिशियल इंटेलिजन्स एवढं फास्ट आत्ता ग्रो करत आहे की तुमची बुद्धी 100% रिप्लेस होणार आहे. कारण तुमच्यापेक्षा 10 पटीने नाही 100 पटीने पुढचा ते विचार करत आहे रुग्णांचा. फक्त तुम्ही कशावर टिकू शकाल उद्या.